तर मग कसे आहात मित्रांनो? तुम्ही पण एक एडिटर आहात? मग तर तुम्हाला माहीतच असेल एडिटिंगसाठी जे लागणारे साऊंड इफेक्ट्स आहेत ते हुडकणे किती अवघड आहे. आता त्यासाठी तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. माझ्याकडे असा एक साऊंड इफेक्टचा पॅक आहे ज्यात तुम्हाला लागणारे सगळे साऊंड इफेक्ट्स मिळतील. आता हा पॅक तुम्हाला पण मिळू शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायचे टेकी भाऊ लिंक. तुम्हाला तिथेच साऊंड इफेक्ट पॅकची लिंक मिळून जाईल.